भाऊजी कशी फुगवल्यानं ते बघ. कसले फुगल्यात बघ भाऊ. भाऊजींचा नंबर हा. भाऊजींचं वडो भाऊजींचं वडो बघा. पहिलो कोण बसलेलो चिमाट केलं ना. एवढे बघितले ते. ही कला तुमका मिळणार नाही. वडे करूची ती बघून बघितली दाखवलंय मी मगाशी. वेगळी कला ती. आता ते नवीन अंक सांग बाबा. लग्नाक वगैरे एका बोलवा आणि एका तळूक. एका तळू भावाची. बायका एवढी वडे करू शकत नाही. हे ऑर्डर ते बघ वडे. ऑर्डर दिलात तर हे करून देऊ शकतो तुमका वडे. होय तो. अरे ढवळ ढवळ. ए, हळवे. कशी आवाज होय पण येतो. टाक टाक. चालले उद्या आमंत्रण दे कसला मीटिंगचा. कोपऱ्यात मीटिंग आऊन काय नाही माझा भांडी घेऊची पार्टीसाठी. बाकी काय नाही. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या विशेष भागात आपले खूप खूप स्वागत करतो आहे. आता आपण सड्यावर चाललो आहोत सगळे. वाडीतले आज बरेचसे आपले मित्रमंडळ हा. आणि आज चिकनची पार्टी आहे. चला आता लाकडांचं एक काम झालेलं. तर अशा प्रकारे आग पण आता घालून झालेली आहे. काय शेलवर बलक असतं. ह्या काय मग हे बघा, हय अजून आग अजून पेटताचा. ती आग पेटत नाही. काय झाला काय कळत नाही बाबा. बस 12 वाजल्याशिवाय जेवण नाही. तापली काय बघ पटकन नाही ते यावं. हात लावून बघ नाही ना. नाही मध्ये तापली जेवण करेल हात पाय धुवून घ्यावा रे त्यांची. आधी हात पाय आपले काय केलं काय केलं. कोयतोच रवलो मागे. सगळा लावला घराकडे. अरे मोठे कापता आगी नशिबा तुम्ही आधी लवकर इलाज नाही इलाज नाही होतो. धावत इलाज म्हणून बरा. आमचं गोंधळ केवढं. होई भाताची तयारी. पंकज भाऊजी आता काय विसरले. वडे कसे काढतो. अरे बाबा एवढी घेऊन इली. कडे कसं वाकडो काढाय की तेल गेला खाली. भोक मारणार का बाकी. असं काय केलं रे. बायको मूड नाही होतो वाटतं. बायकोचा विषय पुरा होतो सगळं पण दिले ना. आठवण दिले ना. कसलो डबो घरात नाही तापन हा. नको करा. पण झालो आणून विसरलो. गडबडच केलंय तू. नशीब रे आम्ही पाठी होत म्हणून एवढा काय भेटला. आमका कामाक लावल्या नसता. हेका लावणार होतो कामा. अरे हेका त्या बारीक पायातूनच उडी मारली. हो त्याच्या पाय देऊनच गेलो. सायल्यान उडी मारल्या त्याच्यावर मग मी बॅटरी मारली. शेवटच्या 4 पायऱ्यांवरतीच होता वरच्या. त्याला भात करू घेत नाही रे. पिट्टी करू घेता रे. पिट्टी करू घेता. बाकी जेवण कसला करतो बोला आमका एकदा. पहिलं वड चुली तो चुलीत घालू नको. बाहेर डायरेक्ट ठेवते नाही. होय बाबा ऐका सांगेल तरी म्हणते तिला. वड्यांची टेक्निक भारी आहे. वडे थापत नाही काहीतरी वेगळं आगायचं. वेगळा चक्र आला. एक जण हे बघा गोळे करता. दुसरं शॉर्टकट अरे एकदम. तो बघा अरे तू भोकाचो करतोस ना. भोका तू माका भोका येत नाही. कापून देते कापून देतो. तू घराकडे कशी नाही तो काही गेले ते झारो आणू. खरंच झारो आणू किती एवढं लांब जाणं येणार. सवय झाडाचा काय होता आता कढई आता एकाकडे असता. लक्षात येऊ का आता कढई घेतली तो झारो कढईकडे असते. कागदावर एक लिहून ठेव सगळा सामान. आता मंडळात घेऊचं सामान. मंडळाची जत्रा येता घेणार
एक कुराडा पण घेऊया ठोकाटा घेऊया का नाही एवढा मोठा ठेवचा असताना जाऊ मग ते कोयत्यापेक्षा ते सुरी, होई सुरी, बा. सुरी. उलट्या झाले की बोका मारते का तू बसे बोका मार दुसरं पीठ पण झाला म्हणून आडी होतली काय एवढी खा 2 किलो नाही, मग भात काय मग एवढं केला तो मी झाले 4-5 एकी पाहिजे रे तांदूळ घालतो मया तेल चांगला तापन दे आवाज येत नाही हा. तेल चांगला तापव तापला सरसर लगेच फुगत ह्याच्यावर त्याला वडे होतले मया चमचा आडवं करीत राहू जास्ती नाही तर तो तेल लय जात तुम्ही हय बसन फक्त कॉमेंट्री देतास की झारो दिलास ना तो येता पंकज येता खाली आणून ठेवू त्याच्याकडे झारो दे आणि थोडस तेल दे बाटल्यास हातात तुम्ही मोबाईल घेता चंदन गाडी कोण बाबा या एवढ्या सोप्या का मुद्दा वडे मेंदू वडे खाऊची मजा वेगळीच असते भात भाऊ मांग दगर कोण वीर कोण गायची बघित राहू ना हॅलो अरे काय कर हे जेवण कर 2 जण त्यांना ना साडी आणि एक ब्लाऊज पीस आण 2 नारळ घेऊन ये हा हा चालत कोणा गँका हेंका ही परत म्हणा खयची साडी दे नवीन देव किती हे सांग परत 2 तास गेले आता तेल संपतं लाकडेतला मग नाही तर वैक लावलेली आता वैक लावलेली खाली आमच्या घराच्या खाली आपण येतलो होतं गाठीवर येलो असतो गेलो पण एवढ्यात अरे तो हळूहळू मुंबईत गेलो असतो कोण बंको एवढी चाल फास्ट आहे जी चाल फास व्हायची आता बघा किती वेळा ते येतो खनीच्या पुढे असतलो आता इलो असतलो जायला सांगा चल काय मेला चलतच म्हणा पटापटा चल म्हणा तर आता चिकनचं मॅरिनेशनचं काम चालू आहे परसो करता मन लावून काय रे होता काय टाकतात आला लसूण सगळं रेडीमेड आपल्याकडे आज साहित्य आणि आता दुसरा काय अजून याच्यात आला लसूण पेस्ट आणि काय टाकणार तू काय फक्त टाकूचं काम घालूचं काम करतो तो घाल म्हणता तो घालता अरे भाऊजी येतो बॅटरी दिसता मला बी सांग परत येते झारो घेऊन पंकज भाऊजी फेमस झालो करंजी तळताना काय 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 फेमस झालो होतो करंजी तळताना करंजी तळताना आणि नंतर ते पत्रावळीच्या याच्यात पण झालो फेमस तो पत्रावळी लावतो ना भाऊजी आले चालू आहे तो चालच भारी आहे भाऊ भावाची मुंबईत जाऊन होईल असतो एवढ्या पहिला लाईट गेली का जो कांदे कापण्यात एकदम एक्सपर्ट आहे म्हणून याच्याकडे कांदे आणि टोमॅटो ना एकच काम करतो एकच काम आहे याच्याकडे बस रे एवढं कांदो साकटावणे आणि खायला दोघांचा बिल सांगा आधीचा चपला 1 किलो सपला 1 किलो 1 किलो एक डिक्स पवलो हाताना चपती ना रे पण बघ तू समजत तू का लांब असा तसे नको बारीक बारीक कर रे होत रे गावती आता कधी असेच फोडणी द्या काढून टाका काय फोडणी देणाऱ्याकच बसवला वड्यांवरती मग हे पंकज भाऊजी बसा वेळ होता हो पंकज तळण्यात एक नंबर आपण त्याचा व्हिडिओ व्हायरल आहे करंजी कशी फुगून करंजी फुगवतात
आता दुसरे आचार्य येले. आता मेन आहे सांग कसा काय काय लागतस का आंबरे आधी टमाटे कापून होतो चार वाटी धने बिने एक टेबल स्पून मसाला 1 टेबल स्पून मीठ थंडी लागली. हा बोला अरे नाही सड्यावर आहे पार्टी आहे पार्टी आहे पार्टी चालेल लाकूड काढणे हकडेला वैतावकडे वडे वडे सागोती वडे सागोती हा चिकन आणि वडे नाही वडे सागोती बस तळताना तुम्ही काय जातात होय नाही तुम्ही द्यावा मी तळतोय खय जायत नाही भाऊजी कशी फुगवल्यानं ते बघ भाऊजींचा नंबर हा भाऊजींचं वडो भाऊजींचं वडो बघा पहिलो कोण बसलेलो एवढे बघितले ते जजमेंट हा ते का तो दारू लायचो तो ही बघा होय चिकनची तर सुरुवात तेल वतला आपला कांदा टोमॅटो पण इलेलो हा तयार थांब तो आवाज येऊ गया जेवढ्या त्यांनी कापले नाही तेवढ्याच त्याला टाकू किती तेवढंच काय देऊ नको खाली वाकाण टाकते बसला ही कला तुमका मिळणार नाही वडे करूची बघून ती बघितली दाखवलंय मी मगाशी वेगळी कला ती आता ते नवीन अंक सांग बाबा ढाकणी नाही रे कसले पटापट केल्यान बघते लग्ना वगैरे एका बोलवा आणि एका तळूक एका तळू भावाची बायका एवढी वडे करू शकत नाही ऑर्डर दिला तर हे करून देऊ शकतो तापला पाणी आणू टाक वर्ष आपला काय आग पुढे ते बाजू अरे ढवळ ढवळ आवाज येऊ कोण नेतो आण मसालो तो नको टाकू एक मसालो टाकता एक ढवळता कमी वाटतं रे चिकन होय अरे सुकला कसा का नाही वाटत ना पाणी वाटतं ना बाहेर नाही ना वाचला पाहिला नाही टाकू मसालो ओले नाही तर जमा होती वत मसालो हा पाणी वतती बघ सगळं वत होतो मी गोष्ट आपलं मालवणी मसालो की यातलो टाकतो दोन वेगवेगळ्या पिशेत तो आणलं इकतचो हा होय दुकानचो आणलो श्यामा दुकानला बघ पाटील बसले लक्ष ठेवा रे टोपकी नाही डबल गेलो टोपकी माझ्या टोपकी चल चल डबल गेलो नारळ पडून घेऊन घालू तुला वाच बघ चिकन मसाला एव्हरेस्ट काय गरम मसाला टाकला की गरम मसाला पहिल्याच वाड्यात तेल किती घाल टाकलं आणि आता तेवढा तेव्हा झारो वेगळं होतो बरोबर आता वडे एवढे झाले अजून चालू आहे काम अजून अर्धा पिठा 1 किलोचे बनवचे होत चिकन मुरत ठेवलेला वाटप वाटलं ना कोणी मायान
हो मयो याच्याकडे आहे. 4 वाजल्यापासून खोबरा कापता. काय ना खोबरा कापते होतो मी गेल्याच्या या द्या आणि काय असा असा काय पांढरा रे मसाला होतो उद्या पांढरा झाला. वाटाप घातलेला ना टाका झालं तुम्ही. उद्याच आमचा काय तो मसालो आमका काय ना 60 वर्षाच्या वरत ना 60 वर्षावाले 60 वर्षावाले कोण आहेत? त्यांका ते बघा सगळी एक होत तकडे मसाला फेकलं की वरून परत घातलं. झाला आता सगळंच काम झाला ना. हे आता वडे झाले की काम झाला. वड्यांचं काम चालू ह्याच्यात मीठ टाकू होईच तेवढा. हवेच्या तोंडावर बसा काय थंडावले ते थंडावले हे बघा हे 60 वर्षावाले काळोखात होते. ही शिकव्यातली गवळण ना मावशीबाई यंदाच्या शिकम्यात पण हा ना खटपट उठून येते यांना परसूबाई आहे, परसूबाई तुम्ही लावा ना त्याची नाव सांगता ए पर्सोनी सायलो लावणार आहे यंदा. कसे काय ते दिवशी सांगा ना लाव तू काय नाहीतर एक पट्टी लावून घ्यावी अशी लांब बसा कोणाक सांगतो मेत्री ते काय होत हा मेसरिंग सांगतो घेऊचा नवीन मंडळ तू वेल्डिंग मंडळाचं नवीन घेऊचो आता हे लोखंडी घेऊया वर कोपीत बसतो. हा वर कोपी खोपीचा वरण टाकायचो पट्टी किती बसतात ती बघा पट्टी म्हणजे कॉन्ट्रीब्युशन हा कळणार नाही. अध्यक्ष काय बोलते तेव्हा यंदा काय कोण आहे अध्यक्ष मंडळाचे? अध्यक्ष 18 तारखे जत्रा मीटिंगला. हा म्हणजे होत ना तेवढंच आहे ठरवणार काय लावायचा कोपऱ्यात लावू काही मीटिंग आली हे लाईटी लावायचो कोपऱ्यात ही कायची रे मीटिंग त्या वेगळ्या मंडळा हे म्हणते अरे वडवा हे म्हणते मीटिंग घ्यायची लावले आमका सांग समजलं नाही भाजी करू कोई पण ते का चाललं उद्या आमंत्रण दे कसला मीटिंगचा कोपऱ्यात मीटिंग काय नाही माझा भांडी घेऊची पार्टीसाठी बाकी काय मीठ आणलंस की ना वडा टाकायचा नाही तर मीठ अरे बापरे मीठ आणलंच नाही ना आज काहीतरी सगळ्याचा गोंधळ घेऊन काय तर तुम्ही लिस्ट लिस्ट कागदावर नाही एक लिस्ट बनवून दे मीठ नसला ना टोपच खाली घेऊन गाठीयापर्यंत जायचा जायचं जायचा बोल असे वो बजायचा झालं आता मीठ मारूचा काम शेवटचा. बाकी आता वडे पण झाले आहेत करून. पाणी काय टाकू हा हा टाक तू. मिठाचं प्रमाण बघूया काय आता नंतर. तर अशा प्रकारे आपल्या आता कार्यक्रमाची सगळी सांगता होणार आहे. जेवण सगळं तयार होत आहे. आता डायरेक्ट जेवूया. हे बघा हे तयारच होत. हो तयार होता हे काय टाकलं मीठ आहे काय या काय टाकलं एव्हरेस्ट चिकन मसालो चिकन मसाला छोट्या ह्या बघा ठेवून दे पाठी टाकू नको वास बघा येईल तो मस्त लिंबूचा तो. अरे हा खायचा लिंबू चांगला हा वेगळा लिंबू हा गावठी लिंबू गावठी इड लिंबू रेडे लिंबू इड लिंबू की रेडे लिंबू काय म्हणते रेडे लिंबू या खास पंकज भाऊसाठी हा त्यांका लागता आवडा